तुम्हाला सुद्धा कोरडा खोकला झाल्यावर खूप जास्त त्रास होतो का? कोरडा खोकला काही केल्या बराच होत नाहीये असं तुमच्यासोबतही घडतंय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्या खूप कामी येणार आहे. आता बघा ना, खोकला झाला ना तर आपण काय करतो? अनेक उपाय करून बघत असतो. अनेक दवाखाने पालथे टाकून औषधही तितकीच घेत असतो. पण अधूनमधून खोकला उफाळून येतो आणि चांगलं भरपूर दिवस राहतो. प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जाणं किंवा औषधं, गोळ्या हे घेणं ही जीवावर येत असतं. म्हणूनच तुम्हाला जर असा वारंवार खोकल्याचा त्रास होत असेल ना, जुना खोरडा खोकला सारखा उफाळून येत असेल तर सरळ काही दिवस तुम्ही घरगुती उपाय करून बघाच. आता हे उपाय करून जर खोकला बरा झाला नाही किंवा थांबला नाही तर मग डॉक्टरांचा सल्ला सुद्धा वेळीच घेणं तितकंच गरजेचं ठरणार आहे. आता येऊयात मुद्द्यावर. कोरड्या खोकल्यावरती घरच्या घरी सोपे उपाय कोणते करता येतील? नंबर 1, आलं आणि मीठ. आलं खाणं थंडीच्या दिवसांमध्ये खूपच आरोग्यदायी ठरतं. फक्त ते योग्य पद्धतीने खाल्लं गेलं पाहिजे. हो, कोरडा खोकला घालवण्यासाठी काय करायचंय तर आलं खूपच उपयुक्त ठरतं, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटी मायक्रोबायल आणि त्याचबरोबर अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात. आता हा उपाय तुम्हाला या कारणामुळे वारंवार नाही करायचा आहे. तर कसा करायचा आहे हा उपाय? आल्याचा एक तुकडा घ्या, तो बारीक ठेचून घ्या, त्यात चिमूटभर मीठ टाका, त्याची गोळी बनवा आणि ती 5 मिनिटं तोंडात तशीच ठेवा. त्याला जे पाणी सुटेल ना ते गिळून घ्या. 5 मिनिटांनी ही गोळी गिळली तरीही चालेल किंवा काढून टाकली तरी सुद्धा चालेल. 1 दिवसाआड तुम्ही हा उपाय करू शकता. वारंवार हा उपाय करत बसू नका. दुसरा उपाय आहे मध. घशातलं जे इन्फेक्शन आहे, म्हणजे घसा जर खवखवत असेल तर दूर करण्यासाठी मध उपयुक्त ठरतं. हा उपाय करण्यासाठी अर्धा ग्लास गरम पाणी घ्या, म्हणजे कोमट पाणी घ्या. यामध्ये 1 चमचा मध टाका आणि सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी प्यायचंय. हो, रिकाम्या पोटी हे पाणी प्यायचंय बरं का. काही दिवस हा उपाय नियमितपणे केला ना तर नक्कीच खोकला बरा होऊ शकतोय. नंबर 3, ज्येष्ठ मध. मधाप्रमाणेच ज्येष्ठ मध हे देखील खोकल्यावरचा प्रभावी उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही ज्येष्ठ मधाची जी काडी असते ना नियमितपणे चोखू शकता किंवा तर मध आणि ज्येष्ठ मध ह्याचं चाटण करून ते खाऊ शकताय. आता हे चाटण तयार करण्यासाठी काय करायचं तर 1 चमचा मध घ्या, त्यामध्ये 2 चमचे ज्येष्ठ मधाची पावडर, अलीकडे मार्केटमध्ये ही पावडर इझिली मिळते, ती तुम्हाला ऍड करायची आणि हे चाटण तुम्ही गिळून खाऊ शकता. ह्यावरती 1 ग्लास कोमट पाणी प्यायला तरीही चालेल. नंबर 4, खडी साखर. खडी साखर चघळत राहिल्याने देखील कोरडा खोकला बरा होण्यासाठी खूप मदत होते. इतकंच नाही तर खडी साखरेचं जे पावडर आहे ना ती थोड्या वेळाने खात राहिलं तरी तुम्हाला घशाला जो काही त्रास होतोय तो होणार नाही. तसंच तुम्हाला वरचेवर जर खोकल्याचा त्रास होत असेल तर नेहमी खडी साखर तुम्ही जवळ ठेवा. यामुळे तुम्हाला कोरड्या खोकल्याचा त्रास होणार नाही, शिवाय जर होत असेल तर तो लवकर बरा होण्यासाठी मदत मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा लोकमत सखी.